up in your bodies. आपलं शरीर तपासा. Something is happening. काहीतरी घडत आहे. Every headache, leave in Jesus' सगळी name. डोकेदुखी येशूंच्या नावात जाऊ दे. People suffering with headache, ज्या लोकांना डोकेदुखी आहे be healed in Jesus' name. येशूंच्या नावात बरे व्हा. Come on, call, call, call. चला सर्वांनी धावा करा करा. Call on the name of Jesus. सर्वांनी येशूंच्या नावाचा धावा Every करा. body pain, सर्व अंगवेदना vanish in Jesus' name. येशूंच्या नावात जाऊ दे. Stomach pain, पोटातल्या वेदना leave in Jesus' name. सोड येशूंच्या नावात. Tumor, ट्यूमर people suffering with tumor, ज्या लोकांना ट्यूमर झालंय let that tumor vanish in Jesus' ते name. ट्यूमर येशूंच्या नावात जाऊ दे. Ulcer, अल्सर people having ulcer ज्या लोकांना अल्सर झालंय for a long time. अनेक दिवसांपासून It's not working with medicine. आणि औषधांनी ते जात नाहीये. Call on Jesus now. येशूंचा आता धावा करा. Bleeding trouble, रक्तस्राव be healed in Jesus' name. येशूंच्या नावात बरा होऊ दे. In the name of Jesus, be healed. येशूंच्या नावात बरा होऊ दे. Those women who need children, touch their wombs now. ज्या बायकांना संतान हवंय त्यांच्या उदरांना स्पर्श कर In Jesus' name. येशूंच्या नावात.